प्राप्त करून केलं काय, ब्रह्मरूपता त्यांनी प्राप्त करून घेतली हे म्हणायला सुद्धा जागा नाही. कारण जे प्राप्त करून घेतलं म्हणायचं ती सुद्धा प्राप्तचीच प्राप्ती होईल. प्राप्तच आहे, ब्रह्मस्वरूपाला प्राप्त करून घ्यावं लागत नाही, ते आहेच महाराज, फक्त जाणावं लागतं. हा महत्वाचा विचार. मग काय कौतुक केलं त्यानं ब्रह्मस्वरूपाला जाणलं म्हणजे आहेच ना महाराज, आहे त्याचं ज्ञान प्राप्त करून घेतलं आणि वरतून त्यांनी शिक्का पडला मी ज्ञानी आहे. महत्वाचा विचार आहे. अशा हजारो कोट्यावधी ज्ञानी जगामध्ये आहेत, पण त्या ज्ञानांना फक्त ज्ञानीच म्हटलं जातं. त्यांच्या जीवनामध्ये तेवढा आनंद पाहायला मिळत नाही, समाधान त्यांच्या जीवनात नाही. मग समाधान जर कोणाच्या जीवनात असेल तर त्या ज्ञानानंतर ज्यानं भगवंताची प्रेमस्वरूपा भक्ती स्वीकारली त्याच्या जीवनात. पण आपला जो वारकरी संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायाला अद्वैताची बैठक आहे, अद्वैताची बैठक आहे. याच्यामध्ये अद्वैत तत्वज्ञान प्रतिपादन करून सांगितलं गेलं. फक्त अद्वैतापर्यंत हा संप्रदाय थांबला नाही. माऊली ज्ञानोबरायांनी, जगद्गुरु तुकोबरायांनी आदी करून मधल्या सगळ्याच संतांनी त्यांनी महाराज प्रेमाचा स्वीकार केला आणि विलक्षण प्रेम अंतकरणामध्ये साठवून भगवंताचं सानिध्य प्राप्त करून घेतलं. देवाशी एकरूप होऊन देवाचं भजन केलं. आणि मग त्याच्याशी त्यांनी महाराज अशा पद्धतीने क्रीडा केली. त्या क्रीडेतून आनंद प्राप्त झाला. म्हणून आनंद देणारा हा संप्रदाय आहे. म्हणून त्यांनी महाराज हे संत मार्गदर्शक आहेत, जे प्रेमस्वरूपा भक्ती जगाच्या समोर प्रगट करण्याकरिताच आलेले आहेत. हा त्यातला भाव आहे. म्हणून त्यांनी महाराज फक्त ज्ञानी नाही, हा प्रेम त्यांच्या अंतकरणामध्ये आहे. म्हणून ज्ञानी भक्त आहेत, हा त्यातला भाव आहे. म्हणून भक्तीनंच भगवंताच्या प्रेम प्राप्त होऊ शकतं. हे प्रेम सर्वांना कळत नाही. जे अनुभवी आहेत ना तेच खऱ्या अर्थाने हे प्रेम जाणू शकतात, इतरांना ते जाणता येत नाही. दोन पाठ आहेत. एका जनार्दनी प्रेम अति गोड, अनुभवी सुरवाड जाणताती किंवा जाणतील, असे दोन पाठ आहेत. पण जाणताती म्हटलं तरी चालेल आणि जाणतील म्हटलं तरी चालेल. ज्यांना हे प्रेम कळेल त्यांना कळेल, जे त्या मुद्द्यापर्यंतच गेले ना त्यांना कसं काय कळेल. म्हणून जे तिथपर्यंत गेलेले आहेत ते जाणतील, जे नाही गेले ते नाही जाणणार. हा त्यातला भाव आहे. म्हणून तर ताई महाराज ते प्रेम सर्वांना प्राप्त होत नाही, ते अनुभवी पुरुषालाच अशा पद्धतीने कळतं. भगवंतानं दिल्यानंतरच मिळतं आणि म्हणून भगवंताकडेच मागायचं असतं. म्हणून मागतायत प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविना नाही समाधान, प्रेमा वाचून समाधान नाही, देवाकडे प्रेम मागतायत नाथ महाराज. असा अभंगाचा सरळ अर्थ पाहण्याचा आपण प्रयत्न केला. विठोबा भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझी. प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविन नाही समाधान. मागणी आहे, मागणीच केली पाहिजे. बोलायला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा, बऱ्याच वर्षांपूर्वी एकदा इथे सेवा करण्याचा योग एकदाच आला होता ना, 11 मध्ये. मग त्यांच्या लक्षात आहे 11 मध्ये सेवा करण्याचा योग या ठिकाणी आला. त्याच्यानंतर आताच आला. मागच्या वर्षी जुळून आला होता, मागच्या 2 वर्षापूर्वी मला वाटतं. पण कर्मधर्म संयोगानं येता आलं नाही, काही कारण त्यांनी मध्यंतरी झाली. म्हणजे आमची प्रकृती एकाएकीच खराब झाली, म्हणून कार्यक्रम 2 वर्ष बंदच झाले. म्हणून येता आलं नाही. मग त्यांनी पाठपुरावा केला. फार नाराज झाली मंडळी सगळी, पण तरी आता पुन्हा पुन्हा संपर्क करून अशा पद्धतीने तुम्हा सगळ्यांचा योग त्यांनी जुळून अशा पद्धतीने दिला. सेवेचा योग तर जुळून आला. त्याच्यात पुन्हा दुग्धशर्करा योग असा आहे की परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय सरकटे बाबा समोर येऊन बसलेले आहेत, की जे त्या ठिकाणी उद्या सेवा करणार आहेत. भगवंताचं प्रेम विस्तृत रूपानं आपल्या सर्वांच्या समोर सांगणार आहेत. बरोबर आहे ना. आज समोर त्यांनी बसलेले आहेत, त्यांच्या समोर काय बोलावं. पण मोठ्या माणसाच्या समोर बोलत असताना अंतकरणामध्ये धारणा असावी की त्यांच्याच कृपेनं बोलतो आहे. हा त्यातला भाव आहे. म्हणजे जास्त जड जात नाही महाराज. म्हणून त्या ठिकाणी हे महत्वाचंच आहे. म्हणून ते बोलवतील तसं बोलण्याचा प्रयत्न करूया, असं आपल्या मनाला समजावून सांगायचं, मग बोलत राहायचं महाराज. म्हणजे ते त्या महाराज प्रसन्न होतील आणि कृपेचा ओघ अशा पद्धतीनं करत राहतील. म्हणून त्यांच्या समोर सेवा करण्याचा योग आलेला आहे. अतिशय आनंदाची पर्वणी आहे. सर्वजण आनंदानं श्रवण करणारी मंडळी आहेत.
अभंग घेतला, 2-3 चरण झाल्यावर कळालं हा अभंग आधी झालेलाच आहे. हे पहा, प्रत्येक माणसाची बुद्धी स्वतंत्र असते, त्याची विचार करण्याची पद्धतही स्वतंत्र असते, अभंग सोडवण्याची पद्धतही स्वतंत्र असते. त्याच्यामुळे ज्यांनी महाराज अभंग घेतला असेल त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या अधिकारानुसार तो सोडवला असेल. आम्ही यत्किंचित आहोत, आम्हाला जसं योग्य वाटेल अशा पद्धतीने आम्ही सांगायला सुरुवात करू, तेवढंच खरं आहे. अजून महत्वाचा विचार म्हणजे बऱ्याच वेळेला एकाच अभंगावर 7 दिवस कीर्तन होतं. लोक एका अभंगावर 7 दिवस ऐकतात. उलट आपल्याला पर्वणी वाटावी की एका अभंगावर आपल्याला 2 दिवस तरी निदान ऐकायला मिळत आहे, म्हणून 2 दिवस आपण गृहीत धरूया. मागणी मागायची आहे. सर्वच लोक मागणी मागण्याकरिताच कार्यक्रम सर्वांचा सुरू आहे, पण काय मागणी मागावी हे सर्वांना त्यांनी महाराज कळत नाही. मागणी मागण्याचा अधिकार त्यालाच असतो ज्याच्या अंतःकरणामधून सेवा प्रगट होते. सेवा सुद्धा सर्वांना प्राप्त होत नाही महाराज. सेवा करण्याची उर्मीच पोटात निर्माण व्हावी लागेल तेव्हा मनुष्य सेवा करतो, नाहीतर काडीनं औषध लावलं जातं. सेवा करायचं म्हटलं की लोक दूर जातात. सप्ताहाचं आयोजन असलं, सगळ्या गोष्टी असलं की लोक त्यांनी महाराज सगळ्या गोष्टी करतात. फक्त चटई उचलायच्या कामाला लवकर कोणी येत नाही, टाळ उचलायला कोणी येत नाही, मृदंग उचलायला कोणी येत नाही. हे सगळं करणं म्हणजे सेवाच असते. म्हणून त्यांनी महाराज या बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा हे करणं सुद्धा महत्वाचंच आहे, सेवा. जो सेवा करतो ना त्यालाच प्राप्त होत असतो, त्याचं नाव आहे मेवा. जो सेवा करेल त्याला मेवा, जो सेवा नाही करणार, ज्याची जशी सेवा तसा त्याला मेवा. सरळ गोष्ट आहे. म्हणून जो जेवढ्या अंतःकरणापासून सेवा करतो त्याला तेवढंच फल प्राप्त होत असतं. आणि मागण्याचा अधिकार सुद्धा त्यालाच असतो ज्याच्या जीवनामध्ये अखंड त्यांनी महाराज सेवा घडलेली आहे. म्हणून त्यांनी मागायचंय 7 दिवसापर्यंत भगवंताची सेवा घडलेली आहे. अखंड अविरतपणे त्यांनी भगवंताची सेवा हा विणा प्रहारा या ठिकाणी उभा आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी सारखं रात्रंदिवस चालू आहे, 24 तास. बाकीचे उपक्रम सर्वचे सर्व पाहिले जातात, म्हणजे देवाची सेवा आहे. आणि सेवेतून त्यांनी महाराज प्राप्त करून घ्यायचंय, म्हणून मागायचंय. काय मागितलं पाहिजे तेवढंच महत्वाचं आहे. असं काहीतरी मागितलं पाहिजे महाराज की जे कधीच संपलं नाही पाहिजे, जे अखंड चिरकाल टिकणारं असावं. त्यापेक्षा ज्याच्या प्राप्तीनंतर कृतकृत्य अवस्था प्राप्त व्हावी असं मागितलं पाहिजे. कृतकृत्य म्हणजे काय माहिती आहे का? गुरुजी वर्णन करून सांगायचे. गुरुजी म्हणजे वैकुंठवासी रंगनाथ महाराज परभणीकर. ते म्हणायचे जे प्राप्त करून घेतलं असता काहीच प्राप्त करून घेण्याचं शिल्लक राहत नाही त्याला म्हणायचं कृतकृत्य अवस्था. मग जगामध्ये असं आपण काय मिळवलंय आतापर्यंत की ज्याच्या प्राप्तीनंतर जगातलं काहीच मिळवायचं शिल्लक राहिलं नाही. माणसाची मिळकत तर अजून शिल्लकच आहे. हे मिळवायचंय, ते मिळवायचंय, धन मिळवायचंय, मान मिळवायचंय, प्रतिष्ठा मिळवायची आहे, वैभव मिळवायचंय, मोठेपण मिळवायचंय, सगळं मिळवायचंच आहे. याच्याकरिता सगळ्यांचा अट्टहास आहे. पण एक वस्तू जगामध्ये अशी आहे की जी मिळाल्यानंतर धन मान प्रतिष्ठा वैभव काही मिळवावं असं वाटत नाही. आणि ती वस्तू जर जगातली काय असेल तर फक्त परमात्मा आणि परमात्माच, दुसरं कोणीच नाही. कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो. कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो. संतांच्या कृपेने ते दान प्राप्त होऊ शकतं. महाराज म्हणतात जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळले संती भय निरसली खंती. कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो, तुम्ही सांभाळले संती भय निरसली खंती. तुका म्हणे काळ आता करू न शके बळ, तुम्ही सांभाळले संती भय निरसली खंती. काळच बळ करू शकत नाही अशी अवस्था प्राप्त होते केव्हा? जेव्हा मनुष्य कृतकृत्य होतो तेव्हा. म्हणून कृतकृत्यता महत्वाची आहे. आणि ती कृतकृत्यता भगवंताच्या प्राप्तीनं होईल, भगवंताच्या प्रेमानं होईल. म्हणून जगामध्ये मागायचं काय असेल तर त्याने फक्त भगवंताचं प्रेम मागावं, भगवंताचं सानिध्य मागावं. ते सर्वात श्रेष्ठ आहे महाराज. लोक मोक्ष मागण्याकरिता धावतात, लोक सुख मागण्याकरिता, समाधान मागण्याकरिता धावतात, देवाला दूर ठेवतात आणि ज्ञानार्जन एवढं करतात महाराज, सगळे ग्रंथ उगाळून संपवून टाकतात. एका माणसाने मला सांगितलं मी 60भर ग्रंथ वाचले. ही 60 शहरातल्या लोकांना कळणार नाही. 60 म्हणजे बैलगाडीला असते ना महाराज ती,
तो जो बैलगाडीचा भाग आहे ना, ज्याच्यात लोक बसतात किंवा काही साहित्य ठेवलं जातं, त्याला म्हणतात साठी. एवढी साठी भरून ग्रंथ वाचले कशाकरिता? ज्ञानाच्या प्राप्तीकरिता. साठी भरणे ट्रॅक्टरची ट्रॉली भर जरी वाचले तरी समाधान मात्र प्राप्त होईल असं नाही. हे वाचल्यानं फक्त समाधान होईल असं नाही. मग परमात्म्यानं कृपा केल्यानंतर समाधान प्राप्त होईल असं आहे. म्हणून स्वतःहून ज्ञानाच्या दिशेनं प्रवास करत बसण्यापेक्षा भगवंताच्या दिशेनं प्रवास करावा. का बरं? त्याचं कारण त्या भगवंताच्या घरी त्या ज्ञानाचं भांडार भरलेलं आहे. त्या भगवंताच्या घरी मोक्षाचे गाठोडे बांधून ठेवलेले आहेत आणि ते सगळे गाठोडे आपल्याकरिताच आहेत. म्हणून फक्त भगवंताला आपलं करून घ्यावं, गाठोडे आपोआपच आपले होते. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? प्रश्न विचारतो मी तुम्हाला. मला तुम्ही सांगा, बापाची संपत्ती मिळवावी की बाप मिळवावं? नक्की सगळ्यांचं जर एकमत आहे बाप मिळवा, मग वृद्धाश्रम का तयार झाले? कशाकरिता वृद्धाश्रम तयार झाले? भारतीय संस्कृतीला कलंक आहे महाराज हे वृद्धाश्रम म्हणजे. वृद्धाश्रम तयार झाले जिथे म्हाताऱ्या माणसांना नेऊन ठेवलं जातं कोंडवाड्यासारखं. तुम्हाला वाटतं त्याला वृद्धाश्रम नाव नाही दिलं पाहिजे, त्याला पांजरपोळ नाव दिलं पाहिजे. आहेच पांजरपोळ जगामध्ये. पोळ म्हणजे बैल आणि पांजरा म्हणजे मरतुकडा बैल. जिथे नेऊन घातला जातो त्याला म्हणायचं पांजरापोळ. मग तुम्हाला माणसाला कशाकरिता पांजरापोळ म्हणतो? हा तसाच आहे ना, यानं जन्मभर संसाराकरिता बैलासारखं काम केलं म्हणून हा पोळ, आणि म्हातारा झाला म्हणून पांजरा. म्हणून वृद्धाश्रम नाही म्हणायचं, माणसांचा पांजरापोळ असं नाव द्यायचं. महत्वाचा विचार आहे. का सांगतोय कशाकरिता जीव तोडून? त्याचं कारण एवढंच आहे की लोकांना बाप नको आहे, लोकांना बापाची संपत्ती हवी आहे. हा महत्वाचा विचार. बापाच्या संपत्तीवर डोळा आहे. हे कलियुग आहे. द्वापार युगापासून सुरुवात झाली महाराज बापावर दावा ठोकण्याची. बापावर दावा ठोकतात. कंसानं बापालाच बंदीखान्यात नेऊन टाकलं होतं, बाप बंदीखान्यात टाकला होता. द्वापार युगातून सुरुवात झाली. मग कलियुगातले कितीतरी बाप असे आहेत की ज्यांच्या विरोधात मुलानं केस लावलेली आहे. महत्वाचा विचार सांगतो. लोकांना बाप नको आहे, लोकांना बापाचं धन हवंय. हा महत्वाचा विचार आहे. म्हणून त्यांनी सगळ्यांनी उत्तर फार चांगलं दिलं, बाप प्राप्त करून घ्यावा. अरे धनाची काय अपेक्षा करता? बापाची अपेक्षा करा. बाप जर प्रसन्न झाला तर धन वेगळं कमवायची गरज पडणार नाही, आपोआपच तुमच्या नावावर चालत येईल. हे जसं आहे ना, बाप जर प्रसन्न राहिला, बाप जर त्याने आपला करून घेतला तर त्यांनी महाराज त्याचं धन आपोआपच आपलं होईल. हे जसं संसारात आहे तसं परमार्थात सुद्धा आहे. जगाचा बाप परमात्मा, त्या परमात्म्याचं धन, संपदा, वैभव, सगळंच सगळं ऐश्वर ऐका, यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर, हे सगळेचे सगळे त्याच्या अंगात गुण आहेत. नाही एक प्रत्येकाला देतो नाही, सगळे देऊन टाकील. सगळ्या गुणांच्या प्राप्तीकरिता धावपळ काय करता? त्या परमात्म्याच्या प्राप्तीकरिता धावपळ करा. तो परमात्मा जर प्राप्त झाला तर हे सगळे गुण आपोआपच पायाजवळ लोळण घालत येतील. महत्वाचा विचार आहे. मोक्ष त्याने महाराज पायाला मिठी घालण्याकरिता धावत धावत येईल. पण मोक्ष मिळवण्याकरिता धावपळ करण्यापेक्षा परमात्मा मिळवण्याकरिता धावपळ करावी. तो परमात्मा मोक्ष सहजच प्राप्त करून देईल. परमात्मा मोक्ष दोन नाहीतच मुळात. महत्वाचा विचार. पण परमात्म्याच्या प्राप्तीकरिता अट्टहास असावा, परमात्म्याच्या प्राप्तीकरिता धावपळ असावी. ज्ञानाच्या माध्यमातून प्रवास करणारे आणि भक्तीच्या माध्यमातून प्रवास करणारे यांच्यातला हा फरक आहे. जसे दोन न्याय शास्त्रामध्ये वर्णन करून सांगितले जातात. एक आहे मर्कट केशर न्याय आणि दुसरा आहे मार्जार केशर न्याय. म्हणजे जसं त्यांनी महाराज माकडाचं पिलू आहे ते स्वसामर्थ्यानं स्वतःचं संरक्षण करते. माकडाची आई ती त्याला सांगूनच ठेवते, तुला जर जिवंत राहायचं असलं तर मला पक्क धरून ठेवायचं, मला या झाडावरून त्या झाडावर, या फांदीवरून त्या फांदीवर उड्या माराव्या लागतात. तुझा हात निसटला, पडला, मेला, खलास, आपली जबाबदारी नाही. माकडीन सांगते पिलाला. मांजर तशी सांगत नाही. मांजर म्हणते त्या ठिकाणी माझ्या बाळांचे अजून डोळेच उघडलेले नाहीत, यांना जपलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे. कारण तिला पिलांच्या बापाचा स्वभाव सुद्धा चांगला माहित असतो. पिलांचा बाप म्हणजे बोका, नाश्त्यावर एक दोन पिल्लं खाऊन जाईल असा त्याने हा बाप आहे. म्हणून त्याच्यापासून मुलांना सुरक्षित ठेवण्याकरिता, लेकरांना सुरक्षित ठेवण्याकरिता दातात उचलतीन 7 घरं फिरवते. हे काही पुराणातलं नाही, हे तर आपल्या सगळ्यांच्या अनुभवाच आहे. ती मांजर स्वतःच पिलांचं संरक्षण करते.
जशा माकडाच्या पिलाला स्वतः सुरक्षित राहण्याकरिता स्वतःच अशा पद्धतीने सावध राहावं लागेल, मांजराच्या पिलाला मात्र तसं करावं लागणार नाही. तसं ज्ञानी पुरुषाला जर परमतत्वापर्यंत जायचं असेल तर स्वतःच प्रवास करावा लागेल, पण भक्ताला मात्र तसं करावं लागत नाही. भक्तानं भगवंताच्या समोर स्वतःला समर्पित करून टाकावं, मग तो परमात्मा दाडगे महाराज त्या भक्ताची चिंता करील आणि चिंता करून त्याला विलक्षण असणारं सुख प्राप्त करून देईल. माझ्या भक्ताला काय अपेक्षित आहे सगळ्या गोष्टी भगवान देतो. हा योगक्षेमही चालवतो. तो म्हणतो अननिश्चंत यंतो मामे जनो ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं. योगक्षेमाची चिंता त्याला राहत नाही. जाणे जड भारी सगळी प्रमाण आपल्याला माहिती आहे. हा मोक्ष सुद्धा देतो महाराज, हा ज्ञान देतो. भगवान म्हणतो दधामी बुद्धी योगम तम, मी त्याला बुद्धियोग म्हणजे ज्ञान प्राप्त करून देतो. हा म्हणतो मी त्याने मोक्ष सुद्धा देण्याकरिता तयार आहे. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. मोक्ष देतोच म्हणतो, सगळं देण्याकरिता तयार आहे. फक्त तू आधी माझा हो, माझं होऊन माझं भजन कर. मन मना भो मत भक्तो मध्याची माम नमस्करो मामे वैशिष्य सत्यंते प्रतिजाने प्रियोसिने. माझं भजन कर, माझ्यावर प्रेम कर, मनानं माझी भक्ती कर. बाहेरून दाखवण्याकरिता तर सगळेच भक्ती करतात महाराज, पण भक्ती केली पाहिजे मनानं. बाहेरून तर सगळ्यांचीच भक्ती आहे, कपाळाला गंध सगळ्यांच्याच आहे, गळ्यात माळा सगळ्यांच्याच आहेत, पांढरे कपडे सगळ्यांचेच आहेत, पंढरीच्या वाऱ्या सगळ्यांच्याच आहेत आणि पोथ्या सगळ्यांच्याच घरात आहेत. पण हा गंध मनात असावा, ही माळ मनात असावी, ही वारी मनात असावी, हे पोथीचं वाचन मनात साठवावं, भगवंतावर प्रेम करावं, मनापासून असावं. ज्याचं मनापासून आहे त्याला परमात्मा प्राप्त होईल. महत्वाचा विचार आहे. पण बहिरंग भक्ताचं काही काम नाही, अंतरंग भक्ती करावी, भगवंताच्या प्राप्तीकरिता अट्टहास करावा. महत्वाचाच भाव आहे महाराज, आणि असंच बोलण्याची गरज आलेली आहे. महत्वाची वेळ आहे महाराजी, गरजेच आहे. आज सर्व लोकांना वाटतं परमार्थ फार सोपा आहे, फार सोपा दिसतो पण तेवढा सोपा नाही. साधू संतांची आपल्या कामाला येतील तेवढंच प्रमाण लोकांनी पाठ करून ठेवलं. त्याने एवढंच माहिती आहे भक्तिपंथ बहु सोपा आणि पुण्य रागवे आपाप, एवढंच प्रमाण लोकांचं पाठ आहे. त्यांचं पुढचं प्रमाण पाठ नाही. पुढचं प्रमाण असं आहे, ते म्हणतात भक्तिपंथ भक्ती तो कठीण शुळावरील पोळे, विरळा तो बळे निवडे शूर. काय शूर असेल तोच त्याने निवडून पडेल, बाकीच्यांना तिथे काम नाही. कठीण आहे भक्ती करणं सुद्धा, शुळावरील पोळे. म्हणून सगळ्या लोकांना अंजारून गोंजारून जवळ घेण्याकरिता भक्तिपंथ बहु सोपा सांगितलं, आणि एकदा सगळ्यांनी माळा घातल्या जवळ घेतलं मग सांगितलं तेवढं सोपं नाही. मग याच्यात त्यांनी महाराज जीव द्यावा लागतो, तेव्हा परमात्मा भेटतो. तुका म्हणे मिळे जीवाची साठी तरीच या गोठी विठोबाची. जीव द्यावा लागेल, परपुरुषाचे सुख भोगे जरी उतरवणी करी घ्यावे शीस. हे महत्वाचंच आहे. म्हणून भगवंताच्या प्राप्तीकरिता अट्टहास करावा, आपलं जीवन भगवंताच्या प्राप्तीकरिता द्यावं.